हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर बघा, उशिरा येतात आहे व्हिडिओ, पण व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी आज करंजीचा व्हिडिओ घेऊन आज तुमच्यासमोर आलेले आहे. तर करंजी मी कशा पद्धतीने बनवते ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर बघा, मी कढई ठेवलेली आहे. आपल्याला पहिलं सारण बनवून घ्यायचं. तर बघू शकता, सगळ्यात अगोदर मी खसखस 1 चमचा घेतलेली आहे. ती हलकीशी आपली फ्राय करून घ्यायची, भाजून घ्यायची, म्हणजे ती दाताखाली आल्यानंतर अशी कचकच लागत नाही, म्हणून अगदी हलकीशी अशी फ्राय करून मी घेतली बघा. त्यामध्ये नंतर खसखस काढून घेतल्यानंतर मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर तो सुद्धा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे, कारण की जेव्हा आपली करंजी जास्त वेळ राहते ना डब्यामध्ये, जेव्हा खाल्ली जात नाही, तर ते करंजीचं असं आतमध्ये फोडल्यानंतर सारणाचा असा कुबट वास येतो. त्यामुळे थोडंसं हलकंसं फ्राय करून घ्यायचं. जे खोबरं असतं ते सारणाबरोबर हे सगळे इन्ग्रेडियंट आपण थोडेसे भाजून घेतले ना, तर ते छान लागतात. तर खोबरं भाजून झालं आहे बघा. त्यामध्ये 1 चमचा मोठा मी तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये पाऊण वाटी मी रवा घेतलेला. हा रवा 0 नंबरचा आहे बघा. तुमच्याकडे जाडसर थोडा रवा असेल तर मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. बारीक रवा थोडा छान लागतो सारणामध्ये, जाड असेल तर कचकच लागतो. त्यामुळं हा रवा छान असा मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे कचकच लागत नाही जेव्हा आपण सारण बनवतो तेव्हा. तर असा मस्त छान असा रवा भाजून घ्यायचा. त्यामध्येच बघा मी थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुमच्याकडे असतील तर तुम्ही घेऊ शकता, नसतील तर नाही घेतलेत तरी चालेल. तर थोडे काजू, बदाम, पिस्ता घेतलेले, चारोळे आहेत आणि मनुके आहेत बघा. ते सुद्धा 1-2 मिनिट मी या रव्याबरोबर थोडे फ्राय करणार आहे, म्हणजे ते सुद्धा छान असे भाजले जातील. थोडं क्रंचीनेस वाटेल जेव्हा आपण करंजी खातो तेव्हा. तर ते थंड होतं इन्ग्रेडियंट सगळे. तोपर्यंत इकडे बघा 1 वाटी मी मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. जे वरचं आपलं आवरण असतं ते कसं करंजीचं आळणी नको लागायला म्हणून, आणि थोडासा त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे. तर रवा मी किती टाकला आहे, तर अर्ध्या वाटीपेक्षा कमी टाकलेला आहे रवा. जर 1 वाटी मी मैदा घेतलेला आहे, तर त्याच्यात अर्ध्याला अर्धं असं मी रवा त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तुम्ही अर्ध्याला अर्धंसुद्धा करू शकता. 1 वाटी जर तुम्ही मैदा घेतला तर अर्धी वाटीसुद्धा रवा घेऊ शकता बारीक. तर मी थोडंसं कमी घेतलेलं आहे. त्यामध्ये कडकडीत असं 1 पळीभर तुपाचं मोहन टाकून ना छान असं घट्टसर आपण पीठ भिजवून घ्यायचं. जसं आपण चपातीचं वगैरे भिजवतो ना, अगदी तसंच. जास्त असं घट्ट मळायचं नाही, कारण की मग काय होतं, आपली जी करंजी आहे ना ती वाताड अशी कडकडीत लागते, म्हणजे खुटखुटीत बनते. जेव्हा आपण करंजी खातो ना तर कडक वरचं आवरण लागतं. तर बघा, हे सारण पण इकडे थंड झालेलं आहे. तर तिकडं पीठ 10 मिनटं मी थोडंसं मुरत ठेवते. तर इथं बघा, आपण खसखस किंवा रवा वगैरे भाजून घेतलेलं आहे. हे सगळं सारणाचं सगळं एकजीव करून घेते मी, कारण की थोडं थंड झाल्यावरच त्याच्यामध्ये पिठी साखर आपल्याला मिक्स करायची आहे. गरम गरम असताना जर आपण त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स केली तर काय होतं, पाणी सुटतं त्याला. म्हणून त्याच्यामध्ये थंड झाल्यानंतरच आपल्याला पिठी साखर मिक्स करायचे. तर बघा, थोडी थोडी करून मी पिठी साखर मिक्स करते. तुम्ही जसं गोड खाता त्याप्रमाणे तुम्ही पिठी साखर मिक्स करू शकता. तर तुमचं सगळं इन्ग्रेडियंट जर 1.5 वाटी आहे तर तुम्ही 1 वाटी त्याच्यामध्ये पिठी साखर घालू शकता, जर तुम्हाला गोड आवडत असेल तर. तर इथं मी थोडंसं 1 वाटीला थोडं कमीच घालणार आहे. तर इथं बघा, माझ्याकडे वेलची पावडर आहे. ती वेलची पावडर मी अर्धा चमचा त्याच्यामध्ये ॲड केली. तुमच्याकडे जायफळ पावडर असेल तीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता याच्यामध्ये. अगदी मस्त असं सारण आपलं बघा रेडी झालेलं आहे. तर 1 वाटी मी घेतलेलं, त्यातलं एवढं मी थोडंसं साईडला ठेवली पिठी साखर, कारण की जास्त मग गोड नको आहे, कारण की आता गोडाचेच सगळे पदार्थ आहेत. खाऊन खाऊन गोड खूप कंटाळा पण येतो दिवाळीच्या ह्याच्यामध्ये. तर आपलं पीठसुद्धा बघा छान मुरलेलं आहे, रवा छान असा फुललेला आहे. तर एक गोळा घेऊन ना असं मी थोडंसं असं लांबट करून घेते, आणि आपल्याला म्हणजे एकसारख्या करंज्या येण्यासाठी ना थोडंसं लांबट असं करून असं कट करून घ्यायचं एकसारखं, म्हणजे कसं सगळ्या करंज्या आपल्याला एकसारख्याच बनतील. इथं बघू शकता, असा गोळा घेऊन ना मी तुम्हाला एक करंजी करून दाखवते. तुम्ही करंज्या छोट्या किंवा मोठ्या करू शकता तुमच्या प्रमाणे. इथं मी तुम्हाला छोटीसुद्धा करंजी करून दाखवते आणि थोडी मोठीसुद्धा करून दाखवते. जसं तुम्हाला म्हणजे आवडतं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, छोट्या मोठ्या, किंवा कोणी साचा असतो त्या साच्यामध्ये सुद्धा करू शकता. एकसारख्या येतात बघा सगळ्या करंज्या, काय छोट्या मोठ्या नाही, एकाच ह्याच्यामध्ये साच्यामध्ये तुम्ही चांगल्या अशा बनवू शकता. ते इथं मी तुम्हाला छोटी करंजी करून दाखवते. तर अशी कट करायची. कट करताना नेहमी थोडी बाहेरून करायची, आतून केली ना तर काय होतं,
कट लागतो त्याला आणि मग नंतर आपण तेलामध्ये जेव्हा तळतो ना तेव्हा ते सगळं सारण तेलामध्ये बाहेर येतं. तर इथं थोडीशी मोठी बघा मी तुम्हाला करंजी करून दाखवते. मी तर अशा थोड्याशा मोठ्याच केल्यात की 2 जरी खाल्ल्या ना तरीसुद्धा खाल्ल्यासारखं वाटावं म्हणून. तर काय लोकं बघा मुरड घालून करतात करंजी. मला एवढी काही मुरड घालता नाही येत त्या माझ्या करंजीला. बाकी दुसरी डिझाईन मला बनवता येते, पण अशी मुरडीची थोडासा प्रॉब्लेम वाटतो. मी केले ट्राय पण एवढं नाही मला काही जमलं. तर बघा मी अशी एवढी साईजची करंजी बनवते. इथे इकडं तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे. अशा थोडंच प्रमाण बनवायचं. एक 15-20 झाल्या ना की लगेच तळून घ्यायच्या. नाहीतर काय होतं मग कडक होतं वरचं आवरण आणि मग ते तळलं की मग चांगलं लागत नाही. तर तेलाची फ्लेम काय करायची आपल्याला हाय टू मीडियम ठेवायची, लो ठेवायची नाही. लो ठेवली तर काय होतं करंजी तेल खूप जास्त पिते आणि एकदम तेलकट लागते त्यामुळं. तर बघा इथं मस्त टम्म अशा करंज्या आपल्या फुगलेल्या आहेत. मस्त गोल्डन असा कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहेत. काय लोकांच्या घरी मी बघा करंज्या खाल्ल्या पण होत्या. एकदम पांढरट अशा कलरवर का काढतात काय समजतच नाही आणि ते चांगलंच लागत नाही. वरचं आवरण एकदम कडक असं तोंडामध्ये घातली ना करंजी की असं हिरड्यांना वगैरे असं टोचल्यासारखं होतं वरचं आवरण. तर असं नाही. अशा करंज्या जर तुम्ही बनवाल ना एकदम सॉफ्ट एकदम छान लागतात. अगदी तोंडात टाकल्यावरचं आवरणसुद्धा विरघळतं. तर इथं बघू शकता आपली करंजी चांगली तळून झालेली आहे. मी अशा कलरवर बघा करंज्या तळते. मस्त हलकासा असा गोल्डन कलर आला ना की खूप छान म्हणजे करंजी आपली टेस्टला पण लागते बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीत आपल्याला सगळ्या करंज्या तळायच्या आहेत. कधी काय होतं अशा करंज्या आपल्या अशाच्या अशा राहतात, अशा दबल्या जात नाहीत. तर इथं बघा मी मुरड घातलेली सुद्धा आहे, पण थोडीशी जाडसर मला वाटली त्यामुळे मी काय तुमच्यासोबत ती शेअर नाही केली. तर ह्यासुद्धा अशा करंज्या बघा मी थोड्या करायच्या आणि तळून घ्यायच्या. नाहीतर काय होतं कडक होतात. जर तुम्ही एकटाच जर असाल ना तर काय करायचं त्यामध्ये कॉटनचा कपडा भिजवून ना त्यावर हांतरायच्या. म्हणजे करंज्या आपल्या बनवल्या असतात त्यावर हांतरायच्या म्हणजे जास्त कडक होत नाही. तर इथे एक करंजी मी तुम्हाला फोडून दाखवते. बघू शकता अगदी कुरकुरीत आणि मस्त असं आवरण वरचं झालेलं आहे. आतमधलं सारणसुद्धा एक नंबर झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्या करंज्या कशा झालेत. तर बघा आजचा व्हिडिओ हा असा होता. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.